तुला आम्ही पाहतोय की मागच्या 2 वर्षात मला वाटतं तुम्ही 3 वेळा मांजरी देऊन गेलात. एकंदर कसं वाटतं तुम्हाला? खूप छान वाटतं आणि सिद्धी आणि मुक्ती माझ्या खूप जवळच्या मैत्रिणी आहेत आणि जीत दादा माझा राखी ब्रदर आहे, त्यामुळे त्यांचा हा प्रवास मला खूप जवळून बघता आला आहे आणि ते आर व्हेरी जेन्युइन पीपल की आमच्या ह्याच्यामध्ये खूप असे कमी लोक असतात जे इतके जेन्युइन असतात आणि जे आपल्या मतदारसंघासाठी इतक्या पोटतिडकीनं आणि इतक्या पॅशनेटली काम करतात. सो माझ्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे हीच सदिच्छा. एकंदर गोव्याबद्दल आपल्याला काय वाटतंय? गोवा, ओ माय गॉड, माझ्या नवऱ्याने मला सांगितलं की आम्ही दोघं जण रिटायर झाल्यावर त्याला गोव्यात येऊन जायचं आहे. सो का ते मला अजून कळलं नाही आहे, पण मी नक्कीच त्यामुळे कदाचित मी म्हातारी झाल्यावर गोव्यातच भेटेन. हो ताई, आणि एक गोव्यात यूथ जे आहेत, गोव्यात जे यूथ आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल? यूथ हो, खूप छान आहे आणि देर आर लॉट ऑफ अपॉर्च्युनिटीज आर कमिंग आणि गोवा आता जसं मोपाचं आता आम्ही बघितलं एअरपोर्ट आणि मी वॉज शॉक की अरे एवढ्या कमी वेळामध्ये इतकं छान सगळ्या प्रगती होत आहेत. तो मधला रस्ता इतका सुंदर झाला आहे आता बॉम्बे गोवा हायवे, त्यामुळे मला असं वाटतं की जग खूप जवळ येत आहे आणि देर गोइंग टू बी लॉट ऑफ अपॉर्च्युनिटीज आणि एव्हरीथिंग इज गोइंग टू बी सुपर. आपले अच्छे दिन आगे. येस, थँक्यू. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.